नमस्कार मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय महामार्ग मुंबई ते नागपूर या हायवेचा आज आमने ते इगतपुरी या शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण सोहळा आज झाला आहे. म्हणजेच आज हा महामार्ग सर्वांसाठी खुला झाला आहे. परंतु खऱ्या अर्थाने या हायवेच्या प्रवासाला सुरुवात होते ती वडपेट टेकडी येथून. मुंबई एंडकडून एंटर एक्झिट पॉईंट हे याच ठिकाणी देण्यात आलेले आहे. JNPT कॉरिडॉरचे काम व साईधारा सर्कलचे काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ट्रॅफिकचा सामना येथे आपल्याला करावाच लागेल. आणि एकदा का साईधारा सर्कल सुरू झालं मग मात्र आपला समृद्धी महामार्गाचा प्रवास हा अतिशय वेगवान होणार, यात काही तीळ मात्र शंका नाही.